सर्वात शेवटचं कडवं आहे आणि ते आम्हा सर्वांना रिलेटेबल कडवं आहे. एकटाच वेड्या सगळ्यांना मारून सांग मला जगशील काय. एकटाच वेड्या सगळ्यांना मारून सांग मला जगशील काय. सरणावर मुर्दा जाळताना तुला लाकडं तरी मिळतील काय. वाह, सुंदर, एक नंबर. आता तरी जाग माणसा उगाच काडी टाकू नको. आता तरी जाग माणसा उगाच काडी टाकू नको. करोडो जीवांना मारून वेड्या सराप लावून घेऊ नको. करोडो जीवांना मारून वेड्या. मी विशाल पवार कविता सादर करतोय करपलेला भुकरीमुळा. आपल्याला गावाकडे आपण बघतो या दिवसामध्ये लोक रस्त्याने जातात आणि सहज काढी टाकतात आणि बनवा पेटून जातात आणि याचे किती विपरीत परिणाम होतात समाजावरती यावरती भाष्य करणारी माझी कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे करपलेला भुकरीमुळा. भकात झाले रान आता शब्दही लागले करपू. भकात झाले रान आता शब्दही लागले करपू आणि भुकरीमुळ्याचा डोंगर आता वणव्यानं लागलाय करपू. भकात झाले रान आता शब्दही लागले करपू आणि भुकरीमुळ्याचा डोंगर आता वणव्यानं लागलाय करपू. भला भुलुगडी लाहुरी. भला भुलुगडी लाहुरी आता दिसतात क्वचितच घाणेरांवर. भला भुलुगडी लाहुरी आता दिसतात क्वचितच घाणेरांवर. पक्ष्यांनाही अनाथ केलंय जाळून घरटी वणव्यांवर. माकडे पूर्वी क्वचित दिसायची. माकडे पूर्वी क्वचित दिसायची हाटवटीच्या टेकावर. थंडीत सुद्धा तुटून पडायची रानमेव्यातल्या मेकांवर. आज 30 माकडे दिसतात घरामागच्या चिंचकरजेच्या झाडावर. आज 30 माकडे दिसतात घरामागच्या चिंचकरजेच्या झाडावर. उभा डोंगर करपल्यावर काना येणार सांगा मला तुमच्याच कौलारू घरांवर. सुटाबुटात वावरणारे आम्ही अनवाणी पायाने डांबरी रस्त्यांवर चालेल बरे कसे. सुटाबुटात वावरणारे आम्ही अनवाणी पायाने डांबरी रस्त्यांवर चालेल बरे कसे. आणि डोंगराला लागलेल्या आगीच्या धगधगीत पळणाऱ्या चिंतल्या जीवांचे हाल तुम्हाला आम्हाला का नाही दिसेल. पाऊस सुद्धा आता नसतोच कधी फारसा. पूर्वीसारखा पाऊस सुद्धा आता नसतोच कधी फारसा. वाणी तुडतुडे किड्यांचा कळप सुद्धा होऊ लागलाय झपाट्यानं नाहीसा. कारव्यांचा तर कुंचका आता काही केल्या डोंगरात दिसत नाही. कारव्यांचा तर कुंचका आता काही केल्या डोंगरात दिसत नाही. डुक्कर भेकर ससा सुद्धा बारशेताचा सापडत नाही. साप बेडूक उंदीर घुशी. साप बेडूक उंदीर घुशी पडतात बिळात आपल्या उशी. बेसावत बाबा पेटवून वेड्या मुक्या जीवांशी खेळू नको. जाता जाता गपमुखाने गवतात काडी टाकू नको. मस्त, सुंदर. लहानपणी लपाछपीचा डाव खेळताना गड्या कुसळ लागायची चड्डीला. लहानपणी लपाछपीचा डाव खेळताना गड्या कुसळ लागायची चड्डीला. तुला लपवून आणि तीच कुसळ आज भाजून निघतात रे आगीला. अरे पहाट होताना तुझी माय आणायची पाठी भरून आंब. अरे पहाट होताना तुझी माय आणायची पाठी भरून आंब. आता पदर सुद्धा कमी पडतोय तुझ्या या वणव्याच्या खोळांब्याने. आता सर्वात शेवटचं कडवं आहे आणि ते आम्हा सर्वांना रिलेटेबल कडवं आहे. एकटाच वेड्या सगळ्यांना मारून सांग मला जगशील काय. एकटाच वेड्या सगळ्यांना मारून सांग मला जगशील काय. सरणावर मुर्दा जाळताना तुला लाकडं तरी मिळतील काय. वाह, सुंदर, एक नंबर. आता तरी जाग माणसा उगाच काडी टाकू नको. आता तरी जाग माणसा उगाच काडी टाकू नको. करोडो जीवांना मारून वेड्या सराप लावून घेऊ नको. करोडो जीवांना मारून वेड्या.